वेट वेट ये नहीं ऑनलाइन चला गया ना वाला उत्तर पूर्व माय गॉड वही मैंने देखी ट्राई टोल्ड यू ना समथिंग इज सो फनी तुमचा फोन वाजतो. हो हॅलो हॅपी बर्थडे तुला पण. अरे मी नाही मी आता रणमध्ये आहे ग्रेटर रण. हो दे हां हां बोल बोल ऐकायला येते. धन्यवाद धन्यवाद. पोच चालू आहे प्रोग्राम मला ठीक आहे ओके चल बाय बाय. आत गेला